यो यो पाऊस लागलो. हो माझा पाऊस लागला. बरं आहे ना. खाऊ प्रसाद सगळं खाऊ. ओय गावातच तो. एकला कोण द्या प्रसाद न्हू घराकडे हाड मा सांगलो हानी मेळटो जाल्यार हो सगळं खाऊ. Now start behind the scene. Oh no! Yo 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 पाऊस लागलो. हो माझा पाऊस लागला. Nasi rumah cuma kaya. Oh ya, nanti memang macam mana? Macam sekarang dah. बाप मागवाय ना का तू थँक्यू बोय. तू जाप करतो मागचे. नाही म्हणा कपडे सांग म्हणे. पाऊस मग आता लागला दडला नव्हता नाही का घराकडे नाही का घराकडे आडवा ना ना घराकडे होता वाचा ना. बस कर. ना कसे तू मागवाय झालंय. ना ना द्या प्रसाद नो घराकडे राव माहिती राहिलो प्रीतू मैं कॅमेरामॅन जरूर ये चालू कर. बरं बरोबर बा. आहे वाटेल बी काय ना. वाटेल बी काय ना.